हॅलो नमस्कार एपिक फ्लेवर सगळं स्वागत। आज आम्ही जीव कड़गे उपकर कशी करची मग पळाय। जीव कड़गे उपकरी चिके तिकी जाव का चित्ता उठकावच्या लाग जाता। एक हार्ड जीव कड़गेचे अर्ध भाग घेऊन दिगायन अर्ध कट करा। मागीर वापस अर्ध भाग करून त्याचे देंटा भाग पुरा काढात। साली कांड दवरात आणि पोडी एक कट केल्यावर दाट कट करा आणि ट्रायंगल शेपारी सन्न कट कराती उपकर एक। मागीर 3-4 तन्नी मिरसांग घेया आणि काल चमचा तितले सासाम एक कायलीन तू 1 टेबलस्पून तेल घालून आणि सासाम घाला। सासाम पटपटे तरी ताकी एक चिमटी हिंगा पिटी घालाती। मागीर बाग केल्याने तन्नी मिरसांग घालाती। मागीर जीव कड़गे कुडक पुरा घालून ताकी एक अर्ध चमचा तितले मीठ घालाती आणि 1.5 कप तितले उद्दा घालून बावडी घालून दांकून 15-20 मिनिट शिजयाती। उद्दा आट्टून वत्ता शिजली मागीर सोय कांतून दवरा थोड्याची। सोय घालून लायक करून मिक्स करून थोडे वेळ गॅसार तशी दवरा। मागीर गॅस ऑफ करून उन्हाची सित्ता आवटूक सर्व करा। ट्राय करून पळयाती। थँक्यू।